हिंद विश्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या बहुप्रतीक्षित लॉटरीच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, गृहनिर्माण मंत्री अतुल सावेजी, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी श्री दीपक केसरकरजी, श्री मंगल प्रभात लोढाजी, माजी मुख्य सचिव श्री जॉनी जोसेफजी, आमदार मंगेश कुडाळकरजी, अपर मुख्य सचिव श्रीमती वल्सा नायर सिंग, त्याचप्रमाणे म्हाडाचे VP श्री संजीव जयस्वालजी, नुकतेच या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित झालेले महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी, त्याचप्रमाणे श्री मिलिंद बोरीकर, श्री अरुण डोंगरे, या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज ही अतिशय समाधानाची गोष्ट आहे की म्हाडाच्या माध्यमातून मुंबईमध्ये जवळपास 6,000 पेक्षा जास्त घरांची लॉटरी ही या ठिकाणी आपण काढतो आहोत. आणि जसं आत्ताच अतुल सावेजींनी सांगितलं की म्हाडाच्या लॉटरीमध्ये पूर्णपणे पारदर्शिता असावी या दृष्टीनं आपण मागच्या काळात ही लॉटरी ऑनलाईन काढणं सुरू केलं. आणि आता संजीव जयस्वालांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय इम्पेकेबल अशा प्रकारची एक व्यवस्था की ज्याच्यामध्ये कोणालाही छेडछाड करता येणार नाही अशा प्रकारची व्यवस्था आता या लॉटरीची आपण केलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे ज्यांचं भाग्य असेल, म्हणजे मी ईश्वराला मानतो म्हणून सांगतो की ज्यांच्यावर ईश्वराचं प्रेम असेल, म्हणजे इतरांवर नाही असं नाही पण आजच्या दिवशी जास्त असेल, अशा भाग्यवंतांना आज निश्चितपणे घराची लॉटरी या ठिकाणी निघणार आहे. पण ज्यांना निघणार नाही त्यांच्याकरता देखील मला असं वाटतं की या ठिकाणी गृहनिर्माण मंत्र्यांनी आणि VP माळांनी गती वाढवली पाहिजे. आपण आता येत्या काळामध्ये जेवढा जास्तीत जास्त हाऊसिंग स्टॉक आपल्याला तयार करता येईल तो तयार करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. परवा देखील माझी VP माळांशी चर्चा झाली, त्यावेळी मी त्यांना सांगितलं की माळाकडे भरपूर पैसा येतो, वेगवेगळ्या गोष्टीतनं आपल्याला पैसा म्हाळाजवळ उभा करता येतो, म्हाळा एक स्ट्रॉंग ऑर्गनायझेशन आहे, म्हाळाला कर्ज देखील मिळू शकतं, त्यामुळे कुठेही तुम्ही त्या ठिकाणी प्रीमियमच्या मागे लागू नका. कुठेही हाऊसिंग स्टॉक आणि प्रीमियम असा जिथे तुमच्यासमोर कॉन्फ्लिक्ट येतो तिथे हाऊसिंग स्टॉकच घ्यायचा आहे, प्रीमियम घ्यायचाच नाही अशा प्रकारचा निर्णय केला तरच खऱ्या अर्थानं गरिबांना किंवा मध्यमवर्गीयांना घर देण्याचं जे आपलं स्वप्न आहे ते आपण पूर्ण करू शकू. आणि मला विश्वास आहे आज BDD सारखा विषय असेल, मागच्या काळामध्ये आपण सिडकोच्या थ्रू PMAY काही प्रोग्राम सुरू केलेले आहेत, आज ज्या कायद्याचा उल्लेख झाला माननीय राष्ट्रपतींकडनं आपण कायदा मंजूर करून आणला, त्याच्यामुळे आता 20,000 ज्या सेस बिल्डिंग आहेत त्यातल्या 600 बिल्डिंगला तर ऑलरेडी नोटीस देखील आपण दिलेली आहे. त्यामुळे मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात आता हाऊसिंग स्टॉक तयार करण्याकरता वेगवेगळ्या प्रकारचे एव्हेन्यूज हे आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी तयार झाले आहेत. म्हाळाच्या ज्या कॉलनीज आहेत त्याच्यामध्येही आता आपण एक ट्रान्सपरंट अशा प्रकारची भूमिका आता स्वीकारलेली आहे, म्हणजे कोणीतरी एक 5-10-25 लोकांचे कन्सेंट मिळवले की एकरांनी जी जागा त्या ठिकाणी त्यांना मिळत होती असं न करता त्या ठिकाणी जास्तीत जास्त हाऊसिंग स्टॉक तयार करण्याच्या दृष्टीनं टेंडर पद्धतीनं, बिड्स पद्धतीनं त्या ठिकाणचा विकासक त्या ठिकाणी नेमून आणि अतिशय पारदर्शी पद्धतीनं या सगळ्या म्हाडाच्या कॉलनीजचं रिडेव्हलपमेंट त्या ठिकाणी करायचं हा देखील एक अतिशय चांगला प्रयत्न आपण सुरू केलाय. माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात स्वयं पुनर्विकासासारखी योजना आपण आणली की ज्यातनं पुन्हा आपल्या सामान्य माणसाला वाढीव क्षेत्र तर मिळेल पण ऍडिशनल हाऊसिंग स्टॉक देखील मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात तयार होईल. त्यामुळे या सगळ्या ज्या वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत या योजनांमुळे निश्चितपणे मला हा विश्वास आहे, कारण आज जर आपण विचार केला तर आज जेव्हा आपण लॉटरी काढतो
एकाला घर मिळेल त्याच्या मागे 29 लोक अशी राहणार आहेत की ज्यांना घर मिळणार नाहीये. 30 मागे एकाला या ठिकाणी घर मिळणार आहे. आता यातले एक 10% आपण थोडे नॉन सिरियस किंवा डुप्लिकेट किंवा वारंवार अप्लाय केलेले वगैरे जरी पकडले तरी 1:20 अशा प्रकारचा रेशो आहे. हा आपल्याला कुठल्याही परिस्थितीत 1:5 1:7 खाली आणला पाहिजे. तरच मला असं वाटतं की एखादा व्यक्ती जेव्हा घराचं स्वप्न पाहतो तेव्हा ते स्वप्न पूर्ण करण्याकरता त्याच्या हयातीत ते झालं तर फायदा आहे. त्याच्या उमेदेच्या वर्षांमध्ये ते स्वप्न पूर्ण झालं तर त्याचा फायदा आहे. उमेदेची वर्ष निघून गेल्यानंतर घर तर कधी हवंच असतं पण शेवटी त्या घराचं महत्व हे त्या व्यक्तीकरता कमी होतं आणि म्हणून आपण हा प्रयत्न केला पाहिजे. आज खरं म्हणजे मुंबईतले अनेक प्रश्न हे आपण आता मोठ्या प्रमाणात सोडवले आहेत आणि आता तसं मुंबईवरचं प्रेशर दूर करण्याकरता ट्रान्स हार्बर लिंक देखील तयार होते. ट्रान्स हार्बर लिंकमुळे आता नवी मुंबईचा भाग हा मुंबईचाच भाग होणार आहे. त्याच्यामुळे मला विश्वास आहे की आता तुमच्या कोकण विभागाच्या अंतर्गत आता तुम्ही लॉटरी करणार आहात, त्यानंतर संभाजीनगरची करणार आहात, नाशिकची करणार आहात, पण आता पुण्याची करणार आहात. पण मला असं वाटतं की आता नवी मुंबईचा जो भाग ट्रान्स हार्बर लिंकमुळे आपल्याशी जोडण्यात आलेला आहे जो आता मुंबईचाच एक प्रकारे भाग झालाय कारण 20 मुंबईत येत येणार आहे. त्यामुळे आता हे जे स्वप्न लोकांचं आहे हे नव्या मुंबईमध्ये आपण निश्चितपणे पूर्ण करू शकाल. त्या ठिकाणी 1-2 लाख घरं हे जे काही आहेत याचं जर नियोजन म्हाडाने केलं तर मला असं वाटतं की निश्चितपणे सामान्य माणसाचं जे स्वप्न आहे ते स्वप्न आपल्याला पूर्ण करता येईल. त्या दृष्टीने निश्चितपणे आपण काम कराल हा मला विश्वास आहे. एक अजून गोष्ट, ज्यावेळेस मी गृहनिर्माण मंत्री झालो त्यावेळेस माझ्या लक्षात आली, नंतर मी जयस्वालांच्या लक्षात आणून दिली की म्हाडामध्ये कन्स्ट्रक्शन कॉस्ट ही जास्त आहे आणि याचं कारण असं आहे की इथे एक वेगळीच पद्धती होती की टेंडर आल्यानंतर ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल ही एक म्हणजे जगातली अजब अशा प्रकारची ही गोष्ट मला त्या ठिकाणी पाहायला मिळाली. बरं झालं मी गृहनिर्माण मंत्री काही काळाकरता झालो त्यामुळे समजलं काय होत आहे. तर त्याच्यानंतर आता आपण ती पद्धत बंद केलेली आहे. खरं म्हणजे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की म्हाडाला जमीन फुकटात मिळते त्यामुळे प्रायव्हेट माणसापेक्षा म्हाडाच्या घराची किंमत ही कमीच असली पाहिजे. ती जास्ती असूच शकत नाही, त्याची एवढी देखील असू शकत नाही. पण अनेक वेळा आपण पाहतो एखादी स्कीम म्हाडा घेतं त्याची किंमत वाढत जाते, आधी इतकी होती मग इतकी होती. म्हणजे आपण ज्या आपल्या महाहाऊसिंगच्या माध्यमातून ज्या स्कीम्स केल्या कोविड नंतर त्याच्या किमती नाही वाढवाव्या लागल्या पण म्हाडाच्या अनेक किमती आपल्याला वाढवाव्या लागल्या. तर मला असं वाटतं की आता जयस्वालजी तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, तुमचा अनुभव मोठा आहे, तुम्ही महानगरपालिकेतही उत्तम काम केलं, पहिलं काम करा की या सगळ्या कारभारात एक ट्रान्सपरन्सी आणा आणि ती ट्रान्सपरन्सी आणून या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत किमती वाढल्या नाही पाहिजे. जर आपण फुकटात जागा देतोय तर त्या जागेची किंमत अकाउंट फॉर झाली पाहिजे आणि त्यातनं ती जी किंमत पास ऑन झाली पाहिजे आणि आपण जी ग्राहकाला किंमत देतोय ती रिड्यूस झाली पाहिजे. या सगळ्या गोष्टी करण्याची आवश्यकता मला विश्वास आहे. आता अतुल सावेंसारखा देखील एक मंत्री आम्ही आपल्या सोबत दिलाय, त्यांना देखील व्यवसायातलं नीट समजतं, त्यांना कायदे नीट माहिती आहेत. त्यामुळे निश्चितपणे माननीय मुख्यमंत्र्यांचं आणि आमचं जे स्वप्न आहे की अतिशय माफक किमतीमध्ये सामान्य माणसाला घर मिळालं पाहिजे हे स्वप्न आपण पूर्ण करू शकाल आणि त्या दृष्टीने आपल्याला जी काही मदत पाहिजे ती मदत शासनाच्या वतीनं आणि आमच्या म्हणजे मुख्यमंत्री असतील, मी असतील, आपले एसीएस असतील, आम्ही सगळे आपल्या पाठीशी ताकदीने उभं राहू, पण हे काम आपण जरूर या ठिकाणी करावं एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि ज्यांची लॉटरी लागणार आहे त्यांना मी ऍडव्हान्स शुभेच्छा देतो आणि ज्यांची लागणार नाही त्यांना बेटर लक नेक्स्ट टाइम.